तेव्हा भारत आणि चीन मध्ये लडाख सीमेवरती आता तणाव टोकाला पोहोचलाय. गलवान मध्ये याच तणावातून भारताचे 3 जवान शहीद झालेत. सामरिक दृष्ट्या हा प्रदेश किती महत्वाचा आहे याबाबत निवृत्त एअर मार्शल सूर्यकांत चाफेकर यांची सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी. भारत आणि चीन मध्ये लडाखच्या पूर्व भागात सीमेवर असलेला तणाव आता टोकाला पोहोचलेला आहे. दोन्ही सैन्य एकमेकांच्या अगदी समोर आलेले आहे आणि संघर्षसुद्धा झाला आहे. भारताचे 3 सैनिक एका अधिकाऱ्यासह शहीदसुद्धा झाले या संघर्षामध्ये. आणि या संपूर्ण जो तणाव आहे त्याबाबत चर्चा करण्यासाठी निवृत्त एअर व्हाईस मार्शल सूर्यकांत चाफेकर सर आता आपल्यासोबत आहे. सरांनी त्या क्षेत्रामध्ये बरंच काम केलेलं आहे, अनेक वर्ष तिथे कार्यरतसुद्धा होते. सर, कसं पाहतात तसं हा जो संघर्षसुद्धा चकमक झाल्याचं सांगण्यात येत आहे? तुम्ही जसं म्हटलं की आता हा संघर्ष पराकोटीला पोहोचला आहे, काही दृष्ट्या तुमचं म्हणणं बरोबर आहे. कारण 1967 पासून तर आत्तापर्यंत कुठलीही चकमक जरी झाली तरी ती इतकी निकोपास गेलेली नाही आहे. हे पहिल्यांदा असं झालं आहे. पण मला इथे हे सांगावं असं वाटतं की याच्यामुळे युद्धाला सुरुवात झाली आहे असं म्हणणं फारच चुकीचं होईल. कारण ही एक चकमक झालेली आहे. दोन्ही देशांचे जवान तिथे गेल्या 15 दिवसापासून तैनात आहेत आणि त्या तैना प्रदेशात उभं राहणं किंवा जगणं हे किती कठीण आहे हे मी तुम्हाला आता सांगू शकतो. ज्या प्रदेशाला जवळजवळ रूफ ऑफ द वर्ल्ड म्हटलं जातं कारण त्याच्या उंचीमुळे, हिमालयासारखा प्रदेश अख्ख्या जगात कुठेही नाही आहे. इतक्या उंच पर्वतराई तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्यामुळे या प्रदेशाचं महत्त्व अतिशय जास्त आहे. त्यामुळे नक्कीच आपली पहिली जे स्टेप असेल ती असेल की शांतता प्रस्थापित करणे. शांतता प्रस्थापित झाल्यानंतर डिप्लोमॅटिक चॅनलवर बोलणी होतील आणि ह्या संघर्ष पुढचा संघर्ष टाळता येईल हे असं मला नक्कीच वाटतं. पुढचा संघर्ष टाळण्याच्या दृष्टीने प्रयत्न होण्याची शक्यता एक सरांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सह अमर काणे, नागपूर.